हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज मी ब्लॅक फॉरेस्ट फ्लेवरचे ग्लास केक बनवते। हे तुम्ही जारमध्ये सुद्धा बनवू शकता। मी चॉकलेट स्पंज बेक करून घेतलेला आहे आणि तो या पद्धतीने कुस्करून घेतलेला आहे। आता तो यामध्ये ग्लासमध्ये या पद्धतीने भरून घ्यायचा। एकदम सोपी, एकदम पटकन होणारी रेसिपी आहे। जर तुमचे सुद्धा केक बनवताना तुमच्याकडून सुद्धा जर क्रीम हे केक राहत असेल तर नक्की हे बनवा। आता मी यामध्ये केक घालून झालेला आहे। आता यावर आपल्याला क्रीम घालायची आहे आणि क्रीम घालून झाल्यानंतर आपण यावर स्ट्रॉबेरी क्रश आहे तो घालायचा आहे यावर। या ग्लासमध्ये आता स्ट्रॉबेरी क्रश आहे तो घालते। त्यानंतर वरतून चोको चिप्स घालणार आहे। दिसायलाही सुंदर दिसतं आणि हे पार्टी डेझर्ट ठेवू शकता तुम्ही। यावर चोको चिप्स घालतीये। एकदम पटकन होणारी रेसिपी आहे। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। आता आपण पुन्हा एकदा वरच्या बाजूने जो चॉकलेटचा स्पॉन्ज आहे तो वरतून घालणार आहोत आणि क्रीमने वरती थोडीशी डिझाईन करून त्यावर स्प्रिंकल्स घालून तयार झाला आपला हा ग्लास केक। दिसायलाही सुंदर दिसतं। नक्की घरी ट्राय करा।